लेट्स बिगिन विथ दी इंट्रोडक्शन. मी आहे निलेश सर आणि स्वागत करतो आपल्या सर्वांचे माझ्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मॅथ हे मॅजिक. डोंट लाईक द व्हिडिओ अँड डोंट सबस्क्राईब माय चॅनल इफ इट इज नॉट इम्पॉर्टंट फॉर यू. होय, तुम्हाला हा जर व्हिडिओ महत्त्वाचा वाटत नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. मात्र तुमचे जे कोणी फ्रेंड्स किंवा रिलेटिव्स कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी करत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ मात्र नक्कीच पोचवा. मित्रांनो, माझ्या फर्स्ट व्हिडिओला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांना जर फर्स्ट व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि सांगायचा अर्थ म्हणजे जे चॅनलवर नवीन आहे त्यांना एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे की आपल्या चॅनलवर आपण मॅथ्स आणि रिझनिंग हे 2 लँग्वेजमध्ये शिकणार आहोत, दॅट इज इंग्लिश अँड मराठी. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा आहे आपला पार्ट 2, नो युअर नंबर्स मीन्स नंबर अँड इट्स टाईप्स. याचा पार्ट 1 आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. आज आपण पाहणार आहोत त्याचा पार्ट 2 आणि आज आपला हा लेसन कंप्लीट होणार आहे. तर लेसन फर्स्ट आपला चालू आहे मित्रांनो, संख्यांची ओळख, नो युअर नंबर्स. 10 टाईप्स आपले ऑलरेडी झालेले आहेत. आज आपण 11व्या टाईपपासून सुरुवात करूया. काय आहे 11वा टाईप? मूळ संख्या, प्राईम नंबर्स. प्राईम नंबर्स म्हणजे काय मित्रांनो? ज्या संख्या फक्त आणि फक्त स्वतःच्या पाढ्यामध्ये येतात आणि 1च्या पाढ्यामध्ये येतात. इफ अ नंबर हॅज ओनली 2 फॅक्टर्स इटसेल्फ अँड 1, देन दॅट नंबर इज कॉल्ड ॲज प्राईम नंबर. प्राईम नंबरची सुरुवात कुठून होते मित्रांनो? तर 2 पासून. लक्ष द्या या ठिकाणी, 2. त्यानंतर कोणती संख्या जी कोणत्याही पाढ्यामध्ये येत नाही? 3. 4 येणार का? नाही, कारण 4 ही 2च्या पाढ्यामध्ये येते. 2 दुणे 4. 4ला आपण या ठिकाणी प्राईम नंबर म्हणू शकत नाही, मूळ संख्या म्हणू शकणार नाही. तर कोणती आहे मग? 5. 7. 7 नंतर 11. 11 नंतर 13. 13 नंतर 15 होणार का? नाही, कारण 15 ही 3च्या आणि 5च्या पाढ्यामध्ये येते. 3 5 15. ज्या पाढ्यामध्ये येतात त्या मूळ संख्या नाहीत, म्हणून ते या ठिकाणी आपण लिहू शकत नाही. तर 13 नंतर कोण येणार मग? 17, 19 ... या पॉईंटवर खूप जास्त प्रश्न विचारण्यात येते मित्रांनो. मूळ संख्या, प्राईम नंबर. तर या सर्व आहेत मूळ संख्या. पुढचा प्रकार बघूया, संयुक्त संख्या, कंपोजिट नंबर. मूळ संख्या जर समजलं तर संयुक्त संख्या समजणं खूप इझी आहे. व्हॉट इज मीन बाय कंपोजिट नंबर? कंपोजिट नंबर्स आर द नंबर्स अदर दॅन प्राईम नंबर्स. म्हणजे मूळ संख्येच्या व्यतिरिक्त असणाऱ्या संख्यांना म्हटलं जाते संयुक्त संख्या. म्हणजे ज्या मूळ संख्यामध्ये मिसिंग आहेत ते आपल्याला संयुक्तमध्ये लिहायचे आहेत. संपलं. तर यांचीसुद्धा सुरुवात होते 2 पासून. 2 हा अपवाद आहे मित्रांनो. 2 नंतर पहा, इथे 2 नंतर लगेच आलेला आहे 3. 3 नंतर 5, पण मिसिंग कोण आहे? 4. तो मिसिंगवाला आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. 4 नंतर 6, 8, 9, 10, त्यानंतर 12, 14, 15. या सर्व संख्यांना म्हटलं जाते संयुक्त संख्या, कंपोजिट नंबर्स, ज्यांचे मोर दॅन 2 फॅक्टर्स असतात. 2 पेक्षा जास्त अवयव, म्हणजे ते 1च्याही पाढ्यामध्ये येतात, स्वतःच्याही पाढ्यामध्ये येतात आणि इतरही कोणत्या तरी पाढ्यामध्ये, टेबलमध्ये येतात. ओके, आय होप इट इज क्लिअर विथ एव्हरीवन. ओके, नेक्स्ट टाईप बघूया मित्रांनो, सहमूळ संख्या मीन्स कोप्राईम नंबर्स. हे थोडंसं डिफरंट आहे समजण्यासाठी. एक उदाहरण या ठिकाणी मी घेतो, तुम्हाला समजून जाईल, उदाहरणामध्ये क्लिअर होऊन जाईल. 12 व 35. 12 व 35 हे कोप्राईम नंबर्स आहेत की नाही किंवा सहमूळ संख्या आहेत की नाही ठरवा. कसं ठरवणार आपण? 12ला पाहायचं मित्रांनो कोणत्या पाढ्यामध्ये येते. 12चे फॅक्टर्स लिहू आपण सर्वप्रथम. 12 कोणकोणत्या पाढ्यामध्ये येते? 12 1च्या, 2च्या, बेसक 12, त्याच्यानंतर 3 चौक 12, 4 त्रिक 12, साइन दुने 12 आणि 12 एक 12. हे झाले फॅक्टर्स ऑफ 12. 12चे फॅक्टर. एवढ्या पाढ्यामध्ये 12 ही संख्या येते.
12 कोणत्या पाढ्यामध्ये येते ते आपल्याला लिहायचं आहे. ओके, नेक्स्ट नंबर कोणता आहे? 35, 35. त्याचे फॅक्टर्स लिहूया. पहा 35 कोणकोणत्या पाढ्यामध्ये येते? एकच्या पाढ्यामध्ये तर सर्व संख्या येतात. त्याच्यानंतर 2 नाही, 3 नाही, 5 7 35, 7 5 35. अजून कोणी आहे का 7 नंतर? नाही. इतर कोणत्या पाढ्यामध्ये येत नाही, म्हणून 35 1 35, 35 1 35 संपलं. आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याजवळ 12चेही फॅक्टर आहेत आणि 35चे सुद्धा फॅक्टर्स आहेत. यामध्ये कॉमन पहा कोण दिसते आपल्याला, की जे दोघांमध्ये सारखं आहे. दोघांमध्ये सारखी संख्या कोणती दिसते मित्रांनो आपल्याला? फक्त 1. फक्त कोण आहे? 1 ही सामायिक संख्या आहे, कॉमन फॅक्टर. दॅट्स वाय दीज नंबर्स आर कॉल्ड ॲज कोप्राईम नंबर्स. या संख्यांना 12 आणि 35ला म्हटलं जाते सहमूळ संख्या. का? कारण ज्या दोन संख्येचे फॅक्टर्स फक्त 1 असेल, फक्त 1 जर कॉमन फॅक्टर येत असेल तर अशा संख्यांना म्हणतात सहमूळ संख्या, कोप्राईम नंबर्स. इतर जर कोणत्या संख्या असतील, इतर किंवा कोणते फॅक्टर्स असतील तर त्यांना आपण सहमूळ संख्या, कोप्राईम नंबर्स म्हणू शकत नाही. तर हे झालं मित्रांनो सहमूळ संख्या. पुढचा टाईप कोणता आहे आपल्या पुढे? टाईप नंबर 14, दॅट इज ट्विन प्राईम नंबर्स, जोडमूळ संख्या. हे फुल्ली डिपेंड आहे मित्रांनो मूळ संख्यांवर. मूळ संख्या जर आपल्याला समजलं असेल तर जोडमूळ संख्या समजणे खूप इझी आहे. नाऊ लेट्स सी व्हॉट हॅपन. 2 नंतर लगेच कोण येतो? 3. कोणी मिसिंग आहे का याच्यामध्ये? नाही. 3 नंतर लगेच 5 येतो का? नाही मित्रांनो. 3 आणि 5च्या मध्ये कोण येतो? 4. म्हणजे त्या दोघांमधला एक घटक मिसिंग आहे, एक नंबर मिसिंग. तर अशा पेअरला म्हटलं जाते जोडमूळ संख्या, ट्विन प्राईम पेअर्स. त्यांच्या पेअर्सच्या फॉर्ममध्ये त्यांना लिहावं लागते. चला तर लिहूया आपण कोणकोणते पेअर आहेत. 3 5. दोघांमध्ये कोण मिसिंग आहे? 4. एक घटक मिसिंग असेल तर त्यांना म्हटलं जाते जोडमूळ संख्या, ट्विन प्राईम नंबर्स ऑर ट्विन प्राईम पेअर्स. त्यानंतर पहा 5 7. 5 आणि 7 मध्ये कोण मिसिंग आहे? 6. त्यानंतर 7 11 होणार का? नाही, कारण 3 4 संख्यांचा गॅप आहे. त्या ठिकाणी आपल्याला गॅप फक्त एकच संख्यांचा पाहिजे. त्यानंतर मग कोणती संख्या होईल? 11 13, 11 13. आफ्टर दॅट 17 19, 17 19. हे मित्रांनो मी लिहून ठेवलेलं आहे फक्त अप टू 20 पर्यंत मी लिहून ठेवलेलं आहे. त्याच्या पुढे तुम्ही लिहू शकता. 100 पर्यंत इम्पॉर्टंट आहे मित्रांनो या संख्या, अप टू 100 पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या आहेत, किंवा 1 ते 50 मध्ये मूळ संख्या किती आहेत, असा प्रश्न एक्झाममध्ये वारंवार विचारण्यात येतो. चला तर आय होप इथपर्यंत तुम्हाला नक्कीच क्लिअर झालं असेल. आता आपण पुढचा टाईप बघूया. टाईप नंबर 15, रॅशनल नंबर्स, परिमेय संख्या. परिमेय संख्येची मित्रांनो 7th किंवा 8th स्टँडर्डच्या बुकमध्ये डेफिनेशन अशी P/Q या स्वरूपात दिलेली आहे. P/Q. ज्या संख्या P/Q या रूपात असतात अशा संख्यांना म्हटलं जाते परिमेय संख्या. कोणकोणत्या संख्या असू शकतात त्या? 1/2, 3/2, 10/5, अशा प्रकारे कोणत्याही. बट एक कंडिशन काय असते? Q नेव्हर बी 0. Qची व्हॅल्यू ही 0 नसावी, कारण छेदामध्ये ज्यावेळेस 0 येतो अशा प्रकारची संख्या अस्तित्वात नसते. इफ द डिनॉमिनेटर कंटेन 0 दॅट नंबर्स डज नॉट एक्झिस्टच नसते, अस्तित्वाचंच नसते मित्रांनो. ओके, तर यासुद्धा संख्यांना म्हटलं जाते प्राईम नंबर्स, रॅशनल नंबर्स. रॅशनल नंबर्स म्हणजेच परिमेय संख्या म्हटलं जाते मित्रांनो. का? कारण हे 1 2 3 जे आहे यांनाच आपल्याला कशा प्रकारे लिहिता येते? डिनॉमिनेटरला काही नाही म्हणजेच 1. नथिंग मीन्स 1 इज देअर ऑलवेज डिनॉमिनेटरमध्ये. नथिंग मीन्स 1. 2ला सुद्धा नो 1 इज देअर मीन्स 1 इज देअर. 1 डिनॉमिनेटरमध्ये छेदामध्ये 1 हा अंक प्रेझेंट असतोच. दिसत जरी नसेल तरीसुद्धा तो त्या ठिकाणी असतोच. अजून एक जर महत्त्वाचं तुम्हाला या ठिकाणी कन्सेप्ट सांगायचा म्हणजे 1/2 याचाच ॲन्सर काय येतो? 0.5. 0.5 संपला ॲन्सर, राईट. 0.5. बट
हे इथपर्यंत जे आहे ते स्टॉप झालेलं आहे 0.5, याच्या पुढे एक्सटेंड होत नाही. आणि एक्सटेंड झालं जरी सपोज 5 येत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, रिकरिंग डेसिमल पॉईंट. रिकरिंग डेसिमल म्हणजेच खंडित दशांश अपूर्णांक असं आपण त्याला मराठीत म्हणतो. आणि अखंडित असेल म्हणजे पॉईंटनंतर येणारी संख्या ही यामध्ये रिपिटेशन नसेल तर अशा संख्यांना म्हटलं जाते अपरिमेय संख्या, इरॅशनल नंबर्स. ते आपण आत्ता बघणार आहोत. बघूया, हे सुद्धा P/Q या रूपामध्ये सुद्धा असू शकतात. ओके, तर पायची व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे मित्रांनो. पायची व्हॅल्यू काय असते, 22/7, 22/7 असते पायची व्हॅल्यू. आणि त्यालाच आपण पॉईंट फॉर्ममध्ये काय लिहित असतो, 3.14. काय लिहिता येते आपल्याला पायच्या व्हॅल्यूला, 3.14. बट हे इथेच लिमिटेड आहे का मित्रांनो, आपल्याला पाठ आहे 3.14 म्हणजेच नाही. तर पायची व्हॅल्यू जी आहे 3.14, यानंतर ती खूप एक्सटेंड झालेली आहे. मिलियन्स, ट्रिलियन्स म्हणजे लाखो डिजिटपर्यंत मित्रांनो त्या संख्येचं कुठेही रिपिटेशन झालेलं नाही. आजसुद्धा त्या गोष्टीवर रिसर्च चालू आहे, परंतु त्या संख्येचा अजूनही पत्ता लागलेला नाही. म्हणून अशा जिथे रिपिटेशन होत नाही अशा संख्यांना म्हणायचं अपरिमेय संख्या, इरॅशनल नंबर्स. आय होप तुम्हाला कळलंच असेल हा कन्सेप्ट. अजून जर सांगायचं म्हटलं तर वर्गमुळात 2ची व्हॅल्यू, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 2, दॅट इज 1.414. अशी ती संख्या एक्सटेंड झालेली आहे मित्रांनो. तीसुद्धा भरपूर एक्सटेंड झालेली आहे, कुठेही रिपिटेशन झालेलं नाही. अशासुद्धा संख्येंना म्हटलं जाते इरॅशनल नंबर्स. त्यानंतर √3. ओके, √4 येणार का नाही, √4, 4चा वर्गमूळ किती आहे 2, आणि 2ला काय लिहिता येते 2/1 म्हणजेच 2/1. तर ती कोणती संख्या झाली, ती परिमेय संख्या झाली. म्हणून या ठिकाणी वर्गमुळात 4ला आपल्याला लिहिता येणार नाही, तर वर्गमुळात 5, वर्गमुळात 6 अशा प्रकारच्या संख्या आपल्याला या ठिकाणी लिहिता येतात. आय होप इट इज क्लिअर विथ यू. ओके, नेक्स्ट आणि लास्ट टाईप बघूया, टाईप नंबर 17, रियल नंबर्स, वास्तव संख्या. वास्तव संख्या खूप इझी आहे मित्रांनो. परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांच्या एकत्रीकरणाला म्हटलं जाते वास्तव संख्या. द कॉम्बिनेशन ऑफ रॅशनल अँड इरॅशनल नंबर्स इज कॉल्ड ॲज रियल नंबर्स. ही आहे डेफिनेशन. मग या सर्व संख्यांना कंबाईन करून या ग्रुपमध्ये लिहून टाकायचं, म्हणजेच वास्तव संख्या हा पार्ट या ठिकाणी आपल्याला कळून जातो. सर्व संख्यांना लिहून टाका, 1/2, 2/2, 4/3, 9/3, त्यानंतर 1, 2, 3, 4, त्यानंतर √1, √2 आहे ना, वर्गमुळात 1, वर्गमुळात 2. त्यानंतर पायची व्हॅल्यूसुद्धा लिहिता येते 22/7. या दोन्ही ग्रुपमधल्या सर्व संख्यांचा कलेक्शन म्हणजेच असते वास्तव संख्या, रियल नंबर्स. आय होप हा फर्स्ट लेसन मित्रांनो तुम्हाला नक्कीच समजला असेल. तर हा झाला आपला फर्स्ट लेसन, नो युअर नंबर्स कंप्लीट. यानंतरच्या लेक्चरमध्ये मीन्स 3rd लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत या टॉपिकवर आलेले प्रश्न कोणकोणत्या एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहेत. चला तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.